राम हॅलो ऐकत की राम नाम जप आरंभ करताची आज सगळे संकल्प करतना ऐकपण हांवें कान हातान दिवचे जायना. हॅलो हांवें मी खाली बोल मी करतो हां. आता आमी संकल्प करतना हांव एकलोची मंत्र म्हणटा. ओके, तुमी सकाळी कांय रिपीट करचे कांय अगत्य ना. राम नाम म्हणटना जाल्यार तुमी हळू हें केल्यार पुरो, म्हळ्यार गलाट सुद्दां जावचानच म्हणा खातीर रिलॅक्स जावन आरामेर ते राम नाम जप कोरका म्हूण तशें आदेश आसा ताजे खातीर. ओके हय, स्वामीन येवचे पयशी एक 5 मिनटां फुडें आमी हांगा बंद करचें, ते दोळ ते आमी म्हणटा बसचें म्हूण तशें. ओके, सर्वाभ्यो देवताभ्यो नमः, सर्वाभ्यो गुरुभ्यो नमः. आचम्य प्राणायामे ओम श्री केशवाय स्वाहा, ओम श्री माधवाय, श्री गोविंदाय नमः, विष्णुवे नमः, मधुसूदनाय त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेन्द्राय नमः, हरये नमः, ओम श्रीकृष्णाय नमः. ओम प्रणवस्य परमेष्टि परब्रह्मर्षि परमात्मा देवता दैवी गायत्री छंद प्राणायामे विनियोगः. ओम भू ओम भुव ओम सर्व ओम. ओम आपो ज्योतिरसोम ब्रह्म भूर्भुवस्वरं पूर्वोक्त एवं गुणविशेषण विशिष्टायां पुण्यसौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृत्कमलमध्यनिवासी अनंतकल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धीशायी श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम श्री गोविंद गोविंद श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञया प्रवर्तमाने अद्यस्मिन् ब्रह्मांडे भूलोके जम्बूद्वीपे भरतखंडे भारतवर्षे श्री परशुराम क्षेत्रे संयावर्ते नैमिषारण्ये दंडकारण्ये गौतमाश्रमे गोदावर्या दक्षिणतीरे ब्रह्मणोस्य द्वितीयपरार्धे श्री श्वेतवराहकल्पे अष्टाविंशतिमे युगचतुष्टये अत्रौकलयुगे प्रथमचरणे बौद्धावतारे शालिवाहनशके वर्तमाने व्यवहारिके विश्वावसुनाम संवत्सरे दक्षिणायने ग्रीष्मऋतौ आषाढ़मासे शुक्लपक्षे अद्यायामदयतौ चतुर्दश्यायामद्यवासर सौम्यवासरयुक्तां श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम श्री विश्वावसुनाम संवत्सरे श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठस्य सार्ध पंचशतमानोत्सव अंगत्वेन भारती रमण मुख्य प्राणांतर्गत निर्दोष निरवधिक स्वातंत्र्यादि अनंत कल्याण गुण परिपूर्ण समस्त जगत उत्पत्ति स्थिति लय कारणीभूत मत्स्यकूर्मादि अनंत अवतारात्मक श्री सीतापति रामचंद्र प्रीत्यर्थम तथा सर्वेषां गौड़सारस्वत ब्रह्मवृंदानां अनंत आनंद निदानभूतस्य श्री सीतापति रामचंद्रस्य परम प्रसाद कारणीभूतां अत्यर्थां भक्तिं निष्पादयन्ति भगवत् अपरोक्ष दर्शन निधिध्यासन मनन श्रवणादीनि संपादयितुं हरिसर्वोत्तमत्वादि ज्ञान निर्मित निश्चल भक्ति वैराग्य संप्राप्तये अभय सत्व संशुद्ध्यादि दैव संपदां च अवाप्तये क्षुद्रपातक उपपातक महापातकानां निरासार्थं कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात दोष निरसन द्वारा शरीर इंद्रियांतकरणानां संशोधनार्थं तथा लोक कल्याणार्थं संकल्पित सार्ध 500 कोटि त्रयोदशाक्षर श्री रामनाम तारक महामंत्र जप होमाभिधानांगम जप संख्या परिपूर्तये आबाल वृद्ध स्त्री पुरुषैः सह अंशतः श्री रामनाम तारक महामंत्र जपमहं करिष्ये. तदंग आदौ निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये. शंख चक्र गदा पद्म धरम नारायणं हरिं आवाहयामि विघ्नेशं विघ्नं विघ्नहरं प्रभुं रामं लक्ष्मणपूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारिं
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम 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 श्रीराम जय राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम राम जय जय राम श्री राम जय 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 राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम दिवला कडेला आहे आम सांगले एक दिव कडेला आहे आम सांगले ओके काउंट किती म्हणून पडला 1000 ड्रॉ हें करूया पॉज करूया मागीर नायक मागून रेडी आसता तो म्हणो अडिना मागीर योगेश भट येतलो तो म्हणो नेक्स्ट कितले मिनट आली का 5 मिनटांनी हे कर जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम 300 झालं 200 आली तर 5 करा बरोबर कर सेकंड 300 झालं मात्र 200 घेता नव्हतं ओहो श्री राम जय राम जय जय राम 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 श्री राम जय राम जय जय राम
श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम
श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम जय श्री राम विष्णुवे नमः विष्णुवे नमः विष्णुवे नमः एक तनयक यहाँ के यहाँ इंटरवल है तुझं स्वामी हेल्यारणी स्वामी हेल्ता तो म्हणलं असतं बरं नायक मामूंच्या तयार असली तू म्हणतो आता स्पष्ट सांग स्पष्ट रिलॅक्स राहा 2 मिनिट सोड जस्ट इंटरवल पण कंटिन्यू कर ओके नाही विष्णुवे नाम म्हणतो ना पहिले विष्णुवे नाम म्हणतो ना स्टार्ट करतो पहिले बराबर एक 2 मिनिट सोडी एक इंटरवल कोणाके दान घेऊ शकतात आईला मात्र रिलॅक्स बैसोच कोण बट ह्या साईड रबील तागेली इधर बाजू रबीला हां हां माळ घालेल तगेल बाजू कसला बशिला ताका पोंगा तो बट्टूच न्हू उदा जाऊ नाही थंच्यान वयर गेली स्वामी हांगा आयलो वचता आता म्हणचे असं की ना त्या वेगळं वयर वचगल तिथून हे लोक हांगायला राव एक मिनिट
भैरवा एकदम Lanjut. Belakang ini jalur John tidak. Bắt vậy, đi về quan này cơ. Vậy đi. Đặt nữa, buồn rồi. Ăn cá đây thấy đây.
गोक गोक गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठ संस्थान की संस्थान गोकर्ण पर्तगाली जीवोत्तम मठाधीश श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी चरणारविंद की श्री रामदेवीर विठल भगवान की आळाजिस्तानी पुढे पटकन हॅलो परमपूज्य स्वाम्याला आगमन झाले सा सर्वांनी शांततेने बस का किती वेळ उद्या पुरा आता बंद करा आता प्रोग्राम असा पहिले वेदघोष तदनंतर स्वागत भाषण तदनंतर पाद्यपूजा तदनंतर आशीर्वचन तदनंतर जप असा 10 मिनिटं तदनंतर फलमंत्राक्षर सर्वांक मिळतलो सर्वांत शांततेने बस का आणि प्रोग्राम जास्तीत योग्य करण्याचा प्रयत्न करा घर घर अगदी बैठी वेद गोष्टी नीचे से निकलना नीचे से हरे ओम भद्रं कर्णे विष्णुयाम देवा भद्रं पश्येत् माक्षभिर्यत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यासेम देवहि तय्यदायुः
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ता पृथिवी शिवमन्तरिक्षन्द्योर्नो देव्यभयन्नोऽस्तु शिवादिश प्रदिश उद्दिशो नापो विद्युतः परिपान्तु सर्वतः शान्ति शान्ति शान्तिः ॐ कुलदेवाक तशीच रामदेव विरविठलाक तशी परमपूज्य गुरुवर्य हांगा विराजमान जाले तशी तांगेले चरणकमलाक नतमस्तक जावन हांव एक 2 उतर उलयतां. एप्रील 17 रामनवमी दिवस परमपूज्य स्वाम्यांनी आमकां जितमित्राचे केंद्र गोरेगांव सुरू करता म्हणून आमकां आशिर्वाद केल्लो. त्या दिवस आम्ही 20 तारखेक आम्ही रामदास शेणेर घरा कडेन आम्ही जितमित्राचे केंद्र सुरू केलें आनी आज पर्यंत आमगेले 10 कोटी चिल्लर आमगेले जाले म्हणून सांगच्याक म्हाका अति आनंद जाता. हाका फक्त स्वाम्यालो आशिर्वाद आनी देवालो अनुग्रहान हें जाल्लें आसा. हें सर्व श्रेय आमगेले जपकाक वता म्हणून सांगून हांव स्वाम्या मुखार जाहीर करता. आत्ता कार्यक्रम संक्षिप्त अशें करून कोणेची गौजी करनाची शांत रितीन बसून मुखार कार्यक्रम पाद्यपूजा केल्या नंतर जातालो. तुमी पळयत उरा.
पादीपूजा झालेली असा आता स्वाम्याले आशीर्वचन सर्वांना शांत रीतीने ऐकू का म्हणून विनंती करता. मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदनः मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुडध्वजः श्रीरामं हनुमत सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे. ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रियःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. गोरेगांव जितामित्र जप केंद्रांतू स्वामेल हे प्रप्रथम पंता आगमन जाय तसा त्यानैशीची हे गोरेगांव प्रदेशाक वैक्याची प्रप्रथम पंताची आम्ही येवच तशी जाल्याय. हाक येवचेक एकमेव कारण कसन की म्हळ्यारी प्रभू श्री रामचंद्राले जप तागेल हांगा जप जाता आशिल्ले निमित्तान आयच्या दिवसाक स्वामेले हांगा आगमन जावच तसले एक संदर्भ निर्माण जाले. आताची प्रतिनित्य खंय रामनाम जप जाता थंय वचून गेनू आमी थंय देवाक आरती दाखोवन गेनू थंय थोडे वेळ एक जप करून गेनू वापस आमी हांगा कार्यक्रमाक आयिल्ले आसाची. आज चिके बायलांक चड वॉकिंग जालें. थंय कोंकणी त्रिवेणी कला संगम थंय स्वागत केलें. तदनंतर आनी कडेन आमी रामदास शेणेलकरा गेले थंय स्वागत केलें. वापस हांगे मुरक्के मुक्ताय म्हूण घेवन 3 कडेन येवन घेवन बायलांनी स्वागत केल्लें आसा. सो तांकांय स्वागत केले बद्दल आमी संतोष अभिव्यक्त करताची. जिता मित्र म्हळ्यार हे जप केंद्राक 3 उपकेंद्र जावन घेवन हांगा कार्यरत आसाची. दहिसराचे एक आसा, तदनंतर गोरेगांव वेस्ट म्हणून घेवन एक आसा, तदनंतर जोगेश्वरी अशी 3 उपकेंद्र सहित जावन घेवन हे जिता मित्राचे लागी लागी 10 कोटीकिंत चड जप जाल्ले हे अत्यंत संतोषाचे विशय. कोणाकय गोतना की असल एक फ्लॅटांतू लोकांनी येवन घेवन 5 कोटीकिंत राम नाम जप केल्ले हे एक नमूना गिन्नीस वर्ल्ड बुकांत बरोवक आसिस्ता. तसल तरेचे एक कित्याक की म्हळ्यार
पहिल्याची फ्लॅट म्हळ्यार तुमकां गोतस हांगाचे पैसे रेट चड किंतु हांगाचे जाग कसन आसा कमी. गांवांतनी जाग व्हड पैसे कमी लोक नाची लोक कुठं हांगा आसात किंतु हांगाचे लोक कितलेही तांकां त्रास उरो जाग कमी उरो किंतु रामाल बद्दल गुरुल बद्दल तांगेलें मन व्हड आसा म्हणून न्हू तांणी दाखोवन दिल्लो आसा. आनी तुमगेले हे परिश्रम तुमगेले हे प्रयत्न संकल्प केल्यारी आमी वैके कोरगेन दाखोव येता म्हणून न्हू तुमी सिद्ध कोरगेन दाखयले. आनी रामदास शेणे तागेले एक घरान तूं ताणें आमगेले राम नाम जप आरंभ जाल्ले एप्रील 17 तारीखाक. ताजे 9 दिवसां पयले म्हळ्यार एप्रील 17 आमगेले रामनवमी जाल्यार ताजे 9 दिवसां पयले ते फ्लॅट ताणें ग्रह प्रवेश म्हळ्यार त्या दिवसाक ताका प्राप्त जाल्ले. अर्थात गुडी पाडवे दिवसाक ताका प्राप्त जाल्ले. आनी खंयची एक निमित्तान थंय शिफ्ट जावचें म्हणून ताणें विचार केल्ले थंय शिफ्ट जावका एक्सेट्रा एक्सेट्रा. किंतु योगान थंय रामदेव येवन घेवन बसलो विना तांणी आशिल्ल्या घरांतूच राबिल्लो आसा. म्हळ्यार इतलो व्हड एक त्याग एक सब सेंटर जावची कितें तांणी एक त्याग केले की त्या सेंटरान तूं आतां रामदेवूच उरो आनी राम नाम जप जायत उरो म्हणून तांणी एक व्हड योगदान दिवन घेवन स्वामेल संकल्प जावचे कितें ताणें मस्त परिश्रम घेतिल बद्दल वैकेची आमी संतोष व्यक्त करताची. ताणें संकल्प केले किंतु त्या संकल्पाक सर्व ही गोरेगांवच्या लोकांनी साथ दिले. खाली रामान एकल्यान गेल्यार जायनाशिल्लें रामाल वट्टू तागेले सैन्य वैके गेल्यार मात्र ते रामायण म्हणून घेता. तशीच आमगेले हे जिता मित्र म्हणून घेवका जाल्यार रामदास शेणेले फ्लॅटय जावका रामदास शेणेय जावका तागेले वट्टू आमगेले संपूर्ण गोरेगांवचे सैन्य असल्यार मात्र आमगेले जिता मित्र जाता. त्या निमित्तान तुमी सर्वही लोकांना केलेले तसल्या परिश्रमाक कितलं कौतुक केल्यार ही कमी जाता. एक म्हालगडे आपल्या चौडवांक नांव दवरताचे एक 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 चौडवांक नांव दवरताचे हे नांव दवरतात ते नांव दवरताची. त्या नांवान तूं 2 तरेचे नांव आसा. एक कसन की म्हळ्यार नांवा प्रमाणे काम करका कसन एक नांव दवरताची त्या प्रमाणे काम केलं म्हळ्यार ताका अनवर्थक नाम म्हणून सांगताचे. आतां कोणाक तरी ताका कुबेर म्हणून नांव दवरलें बट तागेले पयशे ना जाल्यार त्या नांवाक आनी त्या पयशाक कसन हें ना. केलो पण ता चली चेडवांक ऐश्वर्या म्हणून दवरताचे. तिगेले पळयलें काही ना कडू बडत ना पयशे ना काही ना आमी दिवका पडटा किंतु नांव मात्र ऐश्वर्य म्हणून आसा. केलो लोकांक आनंद म्हणून नांव दवरलो उरता तागेले घरांत दुख्खची नांव मात्र आनंद. सो असले केलो पण ते अनवर्थक न्ही. नांवाक आनी तागेले जिवनांत घडचें कसन आसा ताका मॅच जाताना. तुमगेले नांवा प्रमाणे तर तुमी काम केलें म्हळ्यार मॅच जालें म्हळ्यार ते संस्कृतांत अनवर्थक नाम म्हणून सांगताचे. त्या प्रमाणे म्हालगड्यांनी आज खंयचे यजमानाल घर राम नाम जप जाता आसा ते यजमानाल नांव रामदास म्हणून दवरिलें. अर्थात रामाल दास जावन घेवन उरका तुवें म्हणून आज राम तागेले घरांत उरगे न्हू त्या दासा कडच्यान सेव करतसले अवकाश मेळ्ळो आसा. त्या न्हंयशीची अनेक नांव जाल्लें कसन की म्हळ्यार गुरुदास जाल्लो आसा. गुरून सांगेल वाक्य वैकेची पालन करून घेवन गुरून सांगील तशी आदेशा प्रमाणे थंय सर्व ही कार्य करता आसा. त्या निमित्तान रामदास वैके जालो गुरुदास वैके जाल्लो आसा आनी तुमी सर्वही लोक मेळून घेवन ताका तुमी सहकार करता. रामाल कार्यांत तुमी सहकार केले निमित्तान तुमी सर्व ही रामभक्त म्हणून घेतिल्लो आसा. खाली एक व्यक्तीन केल्यार जायना. रामायणांत पळया ते सेतुवे बांदचे असले एकले रामान बांदूं येता आशिल्ले ना. तुमकां वैकेची रामाले कार्य केले निमित्तान तुमगेले वैकेची नांव येवका म्हणल्या उद्देशान आज आमी ते सेतुवे बांदिल कोण म्हणटाचे आमी राम म्हणून सांगतावे ना. आमी कोण म्हणून सांगताची वानरान बांद म्हळ्यार. अर्थात ते सेवेन तांणी सहभाग जाले निमित्तान नांव कोणाक आयलें वानरांक कुट्टू लोकांक आयलें. जर रामान बांदील आशिल्लें आसल्यार तांकां नांव येता आशिल्लें ना. तातूंत देवान कसन केलें हांवें बांदलें तांगेलें नांव गौण जावन वता. तातूंत तांकांय थोडे अवकाश दिवका म्हणून तांगे कडच्यान ताणें सेतुवे बांदून घेवन आज आमी खंयी गेल्यार वैकेच हे उटू वानर सैन्येन मेळून घेवनूच सेतुवे बांदले म्हणून संदर्भ येता.
तशी एक व्यक्तीनं जायना उठू लोकांना परिश्रम घेऊन एकत्रित येऊन गेनो हे कार्य करका पडता. त्यानिमित्तान राम नाम जप करच्यांतू उठू लोकांना साथ देऊन गेनो मठाचे संकल्प स्वामेल संकल्प परिपूर्ण जाऊच कितीरी तुम्ही मस्त परिश्रम घेतील असा. आता इथलं साथ दिलाय जप जाऊच्या मस्त साथ दिलाय. आता आणि एक कार्य कसं की म्हळ्यार प्रत्येकाळे मठांत फंक्शन असा. नोव्हेंबर 27 तारीख तुलेनं डिसेंबर 7 तारीखपर्यंत हे 11 दिवसाचे महोत्सव आम्ही प्रत्येकाळी मठांतू दवरून घेतील असा. त्या निमित्तानं तुमका तुमगेले गोरे गावांत येऊन घेऊन आम्ही तुमका आमंत्रण दिता असाची की तुम्ही सर्वही लोकांनी आमगेल्या ह्या प्रत्येकाळी मठांतू जावचे तसल्या महोत्सवांतू मुद्दाम तुम्ही येवची तशी तुम्ही सर्व लोकांना प्रेरण करका नाजेल येवची तशी तुम्ही सर्व लोकांना अनुकूल कोण घेऊ का किते की म्हळ्यार वापस हे फंक्शन वापस या ना. आमगेले प्रिय गुरुवरे स्वाम्याक 50 वर्षा पहिले 1977 अंतू पंचशताब्दी महोत्सव करचे तसल भाग्य तांकां मेळ्ळें. तेन्ना अनेक लोक उलयत आशिल्ले तेन्ना रामलीला नाटक एक जाल्लें व्हड नाटक जालें आज वैकेची ताजे बद्दल उल्लेख करतात. सो असले मस्तीतले विशय 50 वर्षा पयले घडिले. वापस 50 वर्षा नंतर आता एक असले एक व्हड महोत्सव हांगा जायत आसा. त्या महोत्सवांतू सर्व ही लोकांना यथाशक्ती यथाभक्ती आणि बहुसंख्येनं बहु दिवसपर्यंत येवची तशी प्रयत्न करा. एकदम फ्लाईट असा म्हणून घेवन येवन घेवन वचची तशी प्रयत्न करनाकाची. जाले तितले चड थंय येवची तशी हें करा. बाकीचे सर्वही आमी प्रयत्न करता आसाची राबचे वेवस्थाक कितले जाता तितलो आमी शक्यतो आमी हें करत आसाची. गोवा राज्य तुमकां गोत आसा तुमगेले मुंबय कशी आसा ते एक राज्य जावन वता. तुमगेले एक मुंबय महानगरी किंतु आमगेले गोवा राज्य हाजे तुलना करचे गेल्यार तुमकां गोत आसा गात्र कितलो आसा कशें न्हय कितें म्हणून घेवन तरीही आमी मस्त प्रयत्न करत आसाची. आनी हाजे विवर मुखावेल दिवसांत तुमकां कळून घेवन येता. आनी हे जप आनी 3 म्हयने मात्र आसा. आत्ताची रामदास शेणेक चिंत चाल जाल्या मुखार कसं करचें फ्लॅटांत येवन राबका की राम नाम जप कंटिन्यू करका की म्हणलें ताका हें जाता आसा. तरी आमी सांगलें थोडे दिवस राब मुखावेल दिवसांत तूं उठलो का लेगी एक विचार विनिमय करून घेवन हें एक अवधी म्हणून आशिल्लें. फाल्यां आनी कंटिन्यू करचे कडेन लोकाल कशी रेस्पॉन्स आसा कितें आसा आमगेल्या मनांत एक विचार आसा. किंतु आमी मुखावेल दिवसांत तूं सांगचे आमी प्रयत्न करताची की तूं जर लोकाल सहकार असल्यार आमी मुद्दाम ताका एक वाट काडूसून दिताची. वाट आसा खाली लोकाल सहकार जावका लोकांक सहकार करता जाल्यार आमी मुद्दाम त्या वाट सोदून काडूसून दिताची. किंतु आयच्या दिवसाक चड आनी आमी समय घेनाची. थोडेची राम नाम जपही कोर घेनू आयल तसले सर्वही भक्तांक फलमंत्राक्षत दिवन घेनू मुखाविले कार्यक्रमाक आमी प्रयाण घेवचें आसा. किंतु आयच्या दिवसाक अत्यंत हृदपूर्वक जावन घेनू प्रितीपूर्वक जावन घेनू स्वामेल आगमन प्रप्रथम पंथा तांगेले हे गोरे गांवांतू जाता आशिल्ल्या निमित्तानं अत्यंत श्रद्धा भक्तीपूर्वक जावन तुमी स्वागत केले बद्दल आमी संतोष अभिव्यक्त करताची. देव सगळ्यांक बर घडोवो. तुमगेल्या घरांतू तुमी करता आसले उद्योग वेवसायांतू तशी चवडूं घेवचें तसले तांगेले लौकीक शिक्षणांतू तशी राम नाम जपाक येता आशिल्ले तसले सर्वही जपार्थी तशीची कोणाल घरांतू हे राम नाम जप जाता आमगेलो रामदास शेणै तशी जिता मित्राचे अनेक उपकेंद्र आसाची. त्या उपकेंद्रात सर्वही जनांक नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतुरो अशी देवचरणी गुरुचरणी प्रार्थना करीत आमगेलो आशीर्वाद परभाषणाचे आमी मंगल घडयताची. श्री कृष्णार्पणमस्तु. थोडे राम नाम जप विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम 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 जय जय राम श्रीराम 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 जय राम जय जय राम
श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम आपदामपहर्तारं धातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम् अनेन श्रीसंस्थान गोकर्णपरतगाळी जीवोत्तममठस्य सार्धपञ्चशतमान उत्सव अङ्गत्वेन सङ्कल्पित सार्धपञ्चशतकोटि त्रयोदशाक्षर श्रीरामनामतारक महामन्त्रस्य जपसङ्ख्यापरिपूर्तये भारतीरमण मुख्यप्राणान्तर्गत श्री सीतापति रामचन्द्र प्रेरणया भारतीरमण मुख्यप्राणान्तर्गत श्री सीतापति रामचन्द्र प्रीत्यर्थम् आबाल वृद्ध स्त्रीपुरुषैः सह अंशतः कृत त्रयोदशाक्षर श्रीरामनामतारक महामन्त्र जपाराधनेन भगवान् भारतीरमण मुख्यप्राणान्तर्गत श्री सीतापति रामचन्द्रः प्रीयतां प्रीतो वरदो भवतु तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः आता आरती जाता सर्व लोक उठान रबा पूजां करिष्ये अदध्यानं रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि श्रीखण्डं चन्द्रं दिव्यं गन्धाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठ प्रीत्यर्थं प्रतिगृह्यतां गन्धं समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मयि प्रभो मयार्हतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां पुष्पं समर्पयामि धूपदीपार्थे तुलसीदलं समर्पयामि नैवेद्यार्थे सत्यन्तवर्तेन परिचिञ्चयामि अमृतोपसरणमसि स्वाहा निर्विशीकरणार्थं दार्शमुद्रामृतीकरणार्थं धेनुमुद्रा पवित्रीकरणार्थं शङ्खमुद्रा दिग्बन्धनार्थं गदामुद्रा संरक्षणार्थं चक्रमुद्रा इति पञ्चमुद्रा प्रदर्श्य ॐ प्राणात्मने श्रीनारायणाय स्वाहा नारायणाय नमः अपानात्मने श्रीवासुदेवाय स्वाहा वासुदेवाय नमः व्यानात्मने श्री संकर्षणाय स्वाहा संकर्षणाय नमः उदानात्मने श्री प्रद्युम्नाय स्वाहा प्रद्युम्नाय नमः समानात्मने श्री अनिरुद्धाय स्वाहा अनिरुद्धाय नमः नैवेद्यं समर्पयामि ओं श्रिये जातश्रिया निरीयाय श्रियं वयोचरितृभ्यो ददाति श्रियं वसानामृतत्वमायन् भवन्त्य सत्या समितामितद्रौ प्रिय एवैनं तच्छ्रियामा ददाति सन्ततप्रजापषड्कृत्यं सन्तत्यै सन्धीयते प्रजापृभिः एवं वेद मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं मधुसूदनः मङ्गलं देवकी पुत्रो मङ्गलं गरुडध्वजः कोटयो ब्रह्महत्यानामगम्यागम्यकोटयः दहत्यालोकमात्रेण विष्णोः सारार्थिकं मुखं मङ्गलनीराजनं समर्पयामि यज्ञेन यज्ञमजन्तदेवासानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सगन्धर्वपूर्वे साध्या सन्ति देवाः ॐ रामदूताय विद्महे कपिराजाय धीमहि तन्नो हनुमान् प्रचोदयात् मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सर्वं कृते नारायणाय समर्पितेन पञ्चोपचार पूजाराधनेन भगवान् सीतापति रामचन्द्र प्रीयतां प्रीतो भवतु तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु विष्णवे नमः विष्णवे नमः विष्णवे नमः सगळे बसून घ्या आणि लाईनीने येऊन प्रसाद गडबड करण्यासाठी फ्रूट्स आणि त्या साईड फ्रूट्स आणि त्या साईड पटपट हां सांग दाखवायचं आता नाही पळवण्याचं
साईड धरलो के सर्व लोकांना शांत रीतीने प्रसाद घेऊ का. शांतता पणा उलटना शांत उरका कमल पूर्ण प्रश्न विकासाची शांत राहा
देखिए कुछ नहीं क्लिक कर रहा है ऐसा लगा आवाज आ रहा है कड़ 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 मेहनत फिर जरूरत नहीं है मधु बस हो गया उस पर मैं मारता हूँ स्वामी जी के साथ ये उनका एक फोटो निकालना मोबाइल में हाँ हो गया अभी हो गया अभी उसका निकालने का चाहिए अच्छा है ना Come, cut this. वसईच्या कोणाला तरी अंगमाग मिळतो अंगमाग केरमेळा 3 लोक आहेत वसई बिगिन शांत रहा बिगिन करा बिगिन हां बिगिन पूरा दैसर ग्रुप पहिला था जपा केंद्र उपकेंद्र है पूरा दैसर दैसर गीता मित्र उपकेंद्र हार्दिक स्वागत सुस्वागत जय श्री राम सिंगल वेरी गुड तो उमेश किधर है सब लोग जाओ तुम लोग प्रसाद देने हाँ जाओ कुछ जरूरत नहीं 100 रुपये डाल 50 रुपये डाल हाँ हो गया रे जेंट्स खत्म हो गया अभी लेडीज शुरू हो जाएगा राजा तुम लोग जाके मैं जाऊँगा तू जाके अरे मैं कैमरा हिलेगा ही नहीं वो फैमिली नंबर
लास्ट में अभी चलो मैं लास्ट मत दीजिए मुझे लास्ट दे उदय सर थोड़ा बैग आगे लेके जाने को। जाके लेके आया लगता है उधर रख दे साइड में। अरे वो टिफिन भी आपको क्या प्रसाद लेने के टाइम है भाई जा रहा हूँ सर आपका वहाँ पर रखा प्रसाद नहीं आपको सर जी वहाँ पर आपको मारो श्री संस्थान गोकर्ण पुस्तकालय जीवोत्तम मठाधीश श्रीमती विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की संस्थान गोकर्ण पुस्तकालय जीवोत्तम मठाधीश श्रीमती विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की पन्ना बाकी हाँ चलो मधु उमेश किधर गया? अरे उमेश इधर आना यार, क्या कर रहे हैं? आ जाओ जल्दी। श्रीमती विद्याधीश
केंद्र भितरी खाली एक 30 ना 40 लोकांक बसच्या जाग उरतलो थंय जपा वचा स्वाम्यान थंय पूज केलेले देव स्वाम्याल हातान पूज केलेले देव स्वाम्यान थंय जप केलेलो स्वाम्यान स्वतः बसून 100 जप केला त्याची काउंट तरी सो कितलो जाता ते दोन जप करून प्रसाद घेवपाचें काम विनंती धन्यवाद.